डॉक्टर केल्या, त्यांचा करूया आपण शुभ सन्मान। रवींद्र हराड, रवींद्र हराड यांचा देखील या ठिकाणी केला जातो मेगा सत्कार। खऱ्या अर्थाने या स्पर्धेसाठी ज्यांनी चार चांद लावले, सन्मान्य आनंदजी भोईर तुमचं देखील स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून स्वागत। गेल्या दोन दिवस तुम्ही देखील या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित आहात। रवींद्र हराड यांना या ठिकाणी सन्मानित केलं जातं। त्यानंतर या स्पर्धेमधून खऱ्या अर्थाने आपण आज शामियाना पाहिला, उत्कृष्ट गॅलरी स्टेज ज्यांच्या माध्यमातून मंडप डेकोरेशनची व्यवस्था झाली, या मंडप डेकोरेशनचे प्रोप्रायटर स्वरगंगा मंडप डेकोरेशनचे प्रोप्रायटर सन्मान्य रुपेश मांडवी आपण देखील स्टेजवर या, प्रतिनिधी आला तरी चालेल। स्वरगंगा मंडप डेकोरेशनचे प्रोप्रायटर रुपेश मांडवी, दीपेशजी आपण आपल्या शुभ असते त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करायचं। खऱ्या अर्थाने ज्यांच्या माध्यमातून एक सुंदर शामियाना आपण या स्पर्धेसाठी पाहिला, उत्तम स्टेजची व्यवस्था, सुसज्ज अशाच गॅलरीज, स्वरगंगा मंडप डेकोरेशनचे प्रोप्रायटर धन्यवाद सर। सर एक मिनिट, क्रीडांगण क्रमांक 4 वर होणारा अंतिम सामना छत्रपती डोंबिवली उजाला वल आपला खेळण्यासाठी तिसरा पुकार, चला त्वरा करा। अगटीतील अंतिम सामना छत्रपती क्रीडा मंडळ डोंबिवली विरुद्ध उजाला वल, आपल्याला विनंती दोन्ही संघ घेऊन आपण त्वरित क्रीडांगण क्रमांक 4 वरती यायचे। उजाला वल विरुद्ध छत्रपती क्रीडा मंडळ डोंबिवली, सर आपल्या दोघांनाही विनंती असणार, कर्णधार व्यवस्थापक प्रशिक्षक दोघांनी आपला संघ घेऊन त्वरित क्रीडांगण क्रमांक 4 वरती यायचे। हॅलो, त्यानंतर या स्पर्धेमधून ज्यांच्या माध्यमातून झालं फोटो सेशन, फोटोग्राफर विनोद बजागे यांना देखील करू आपण सन्मानित। विनोदजी बजागे यांना देखील करू आपण सन्मानित। खऱ्या अर्थाने या स्पर्धेमधून ज्यांच्या माध्यमातून फोटो सेशन झालं, मान्यवरांचं फोटो ज्यांच्या माध्यमातून, दीपेशजी आपण आपले शुभ असेल त्यांचा शुभ सन्मान या ठिकाणी करायचा आहे। या स्पर्धेतील फोटोग्राफर विनोद बजागे यांना करू आपण सन्मानित। त्यानंतर आयलन या स्पर्धेतील सूत्रसंचालक, आयलन आपण देखील स्टेजवर या। या स्पर्धेच धावत समालोचन ज्यांच्या माध्यमातून आपण पाहिलं, या स्पर्धेचे जे मुख्य समालोचक आलन डिसुजा यांना करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित। नवनाथ पाटील आपण आपले शुभ असते, आलन डिसुजा यांचं स्वागत आणि सन्मान करायचं आहे। खऱ्या अर्थाने स्पर्धेमधून या स्पर्धेला स्पर्धेमधून सूर्यकडे सुंदर असं सूत्रसंचालन केलं। या स्पर्धेसाठी खऱ्या अर्थाने ज्यांनी चार चांद लावले, ही स्पर्धा संपन्न होण्यामुळे त्यांचा देखील याचा वाटा आहे। या मान्यवरांना करूया आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित। आलन डिसुजा राष्ट्रीय कबड्डीपटू देखील आहेत, उत्कृष्ट सूत्रसंचालक निवेदक म्हणून ज्यांची ओळख आहे। आलन यांना देखील या ठिकाणी केलं जातं सन्मानित। खऱ्या अर्थानं त्यांचं सूत्रसंचालन तुम्हाला जर आवडलं असेल तर त्यांच्यासाठी एकदा टाळ्या वाजवायला काही हरकत नाही आहे, टाळ्या वाजवणं तुमचाच फायदा होईल। बघा तुमचं रक्तस्राव थोडंसं स्पीड करेल। त्यानंतर या स्पर्धेतील सूत्रसंचालक दिनेश पाटील सर, सुमधुर आवाज ज्यांचा आपण 4 दिवस ऐकला, दिनेश पाटील सरांना विनंती केली आपण स्टेजवर या। दिनेश पाटील सर, दिनेश पाटील सर गेली 4 दिवस आपण देखील या स्पर्धेमध्ये सूर्यकडे सुंदर असं सूत्रसंचालन केलं। आणि खरंच ज्यांनी संपूर्ण स्पर्धेमध्ये अनेक सत्कार घेतले, प्रत्येक नेत्यांना प्रत्येक मान्यवर पाहुण्यांना खुश केलं, त्यांचा एक मधुर आवाज आपण नेहमी ऐकतो क्रिकेटच्या फील्डवरती, पण आता आपण त्यांचा आवाज अधिक आणि अधिक कबड्डी क्षेत्रात पण ऐकायला लागलो। तसे भोईर सर आमचे मोहनदादा आपलाही मनापासून आभार, या स्पर्धेच्या वतीने आपला मनापासून धन्यवाद। सुरेख सूत्रसंचालन आपल्या हस्ते आपण या ठिकाणी पाहत आहोत। विश्वनाथ दादा तले आपल्याला विनंती आहे।
आणि मोहन दादा लग्नसराईमध्ये मंगलाष्टीचा सुद्धा गातात. दादा थोडा गायला तर आपल्याला बरं होईल आता थोड्या वेळानंतर, का प्रेक्षकांना थोडी मजा येईल, झोप आली असेल वाटतं प्रेक्षकांना. विश्वनाथ दादा तरी आपल्याला विनंती असणार की आपण मोहन दादा भोईरेंचा सत्कार स्वागत करायचं आहे. एक सुरेख आवाज, द व्हॉइस ऑफ क्रिकेट इज आता व्हॉइस ऑफ कबड्डी होत चालला आहे असा मोहन दादा आपल्या मनापासून धन्यवाद. खरंच मजा आली चार दिवस तुमच्या जोडीला. आम्हाला कव्वाली पण गातात का? मग क्या बात आहे, आज हो जाय. रात्री घरी सांगून ठेवतात येणार नाही म्हणून, रातभर चले की कव्वाली फिर. मोहन दादा एक मंगलाष्टमी तर होऊ जाऊ द्या शॉर्टकटमध्ये, नको त्यांचं असेल कोणाचं लग्न लावून टाकू पटकन, त्यात काही खरं. चला तिसरा आणि अंतिम पुकार उजालावर छत्रपती क्रीडा मंडळ डोंबिवली, छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ डोंबिवली. चला दोघांनी तोरा करा त्वरित या. हॅलो हॅलो. त्यानंतर या व्यासपीठावर म्हणजे उपस्थित सन्मानित अभिषेक पाटील, इतडगावचे प्रतिष्ठित नागरिक, त्यांना देखील करू आपण सन्मानित. अभिषेक अभिषेक यांना देखील करू आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. बघा मित्र, आपण जी स्पर्धा पाहतो या स्पर्धेसाठी खास करून आमचे परम मित्र आहेत टेलिकास्टच्या माध्यमातून स्पर्धा पाहतात, आणि स्पर्धेला ज्यांनी ऑल दी बेस्ट केले, खास करून उजाळा वर्ल्ड सांगायला त्यांनी ऑल दी बेस्ट केलेले आहे. धनंजी पाटील, तुमचं देखील ऑर्गनाइज कमिटीच्या वतीनं मनापासून आभार. सध्या आपण यूट्यूबच्या माध्यमातून स्पर्धा पाहताना आम्हाला देखील आपण लाईक करता. धनंजी पाटील, धनंजी पाटील वलगावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, शिवसेनेचे उप प्रमुख आहेत, त्यांनी देखील स्पर्धेसाठी ऑल दी बेस्ट केलं. धन्यवाद धनंजी पाटील. हॅलो. त्यानंतर मित्र, खऱ्या अर्थाने स्पर्धा संपन्न होण्यामागे ज्यांचा सियाचा वाटा आहे, जरी संकल्पना आमची असली तरी मध्ये पाठबळ ज्या परिवाराचं आहे त्या परिवाराला देखील करू आपण या स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. ज्या परिवारानं या स्पर्धेसाठी आम्हाला स्पॉन्सर केल्या 12 स्पोर्ट्स सायकल, त्या थलो कुटुंबाचं करू आपण विशेष स्वागत आणि सन्मान. मेगा सत्कार त्यांचा या ठिकाणी करायचा आहे. सर्व ग्रुप ग्रामपंचायत कमिटी आपण त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी या ठिकाणी यायचं आहे. थले कुटुंब आपण स्टेज समोर या. हॅलो पंच यज्ञेश, यज्ञेश्वर बागरा आणि पंच प्रमोद पारशी आपण स्टेजवर या. दोन पंचांचं आपण स्वागत करूया. ऑर्गनाइज कमिटी या पंचांचं स्वागत घ्यायचं आहे. या ठिकाणी या दोन्ही पंचांचा आपण विशेष स्वागत आणि सन्मान करायचा. ऑर्गनाइज कमिटी
चला दोन्ही पंचांचं पण स्वागत घ्यायचं ऑर्गनाइज कमिटी. क्रीडा क्रमांक 4 छत्रपती शिवाजी डोंबिवली उजालावल प्रमोद पारसे आणि यज्ञेश बागराव या दोन पंचांना आपण सन्मानित करायचंय. दोन्ही संघांना तिसरा फुकार. उजालावल आपला समोरील संघ छत्रपती शिवाजी डोंबिवली हा संघ उपस्थित राहिलेला आहे. आपण विनाविलंब करून त्वरित मैदानावर हजर रहा. बघा सन्माननीय यज्ञेश्वर बागराव हे व्यवसायाने प्रोफेसर आहेत मला वाटतं बिर्ला कॉलेजमध्ये आणि कबड्डीचे उत्कृष्ट पंच देखील आहेत. मोर्या मंडळाचे सर्व सभासद आपण स्टेज समोर यायचंय. मोर्या मंडळाचे सर्व सन्माननीय सभासद आपण स्टेज समोर यायचंय. मोर्या मंडळाचे सर्व सन्माननीय सदस्य आपण पुढील स्वागतासाठी स्टेज समोर यायचंय. या ठिकाणी मेगा सत्कार विशेष सत्कार या ठिकाणी केला जाणार आहे. ज्यांच्या माध्यमातून या स्पर्धेसाठी 12 स्पोर्ट्स सायकल आम्हाला उपलब्ध झाल्या त्या परिवाराचं या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मोर्या ग्रुपचे सर्व सन्माननीय सदस्य आपण यायचंय. वेलकम देवेंद्र नाईक. तानाजी मोरे यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी करायचं. विशेष स्वागत आणि सन्मान त्यांच्या सौभाग्यवती मला वाटतं ग्रामपंच सोन्याच्या विद्यमान सरपंच आहेत आणि जऱ्या मला वाटतं सरपंच माऊली असल्या तरी मात्र रिमोट त्यांच्या हाती आहे तर त्यांना देखील करूया आपण सन्मानित. तानाजी मोरे साहेबांना करूया स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. माऊली आपण देखील या. दोन मिनिटं थांबा ना. दंपती एकत्र करू. माऊली या तुम्ही पण. ताईना विनंतीशी आपण देखील यायचं आहे. सपत्निक हा स्वागत आणि सन्मान या ठिकाणी ऑर्गनाइज कमिटीच्या वतीने केला जातो. मोरे ग्रुपच्या वतीनं या दाम्पत्याचं या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान. दोन मिनटं ऑर्गनाइज कमिटी थांबा ना बाबांनो. स्वागत आणि सन्मान होत अतिथींचं मान्यवरांचं पाहुण्यांचं. सन्माननीय तानाजी मोरे त्यांच्या समेत त्यांच्या सौभाग्यवती ज्या सोनेरी ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच आहेत या दोघांचा या ठिकाणी मेगा सत्कार मोर्या ग्रुपच्या वतीने केला जातो. मोर्या मंडळाच्या वतीने केला जातोय. हॅलो चला त्यानंतर डीजे थोडा आवाज बेटा. रवींद्र गुलवी यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. रवींद्र गुलवी यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. खऱ्या अर्थाने स्पर्धा संपन्न होण्या म्हणजे त्यांचा सीएचा वाटा आहे. रवींद्र गुलवी विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सोनाळे. गुलवी कुटुंबाचं देखील मी मनापासून कौतुक करतोय. ही स्पर्धा संपन्न होण्यामागे तुमचा देखील सिंहाचा वाटा आहे. तिन्ही बंधूंनी या स्पर्धेसाठी लाख मोलाचं सहकार्य आम्हाला केलेलं आहे आणि त्या दानशूर दात्यांचं व्यक्तींचं या ठिकाणी शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. मोर्या ग्रुपच्या वतीनं मेगा सत्कार त्यांचा या ठिकाणी केला जातोय. रवींद्र गुळवी विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सोनाळे यांचा या ठिकाणी शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. हॅलो स्वागत आणि सन्मान होते. खऱ्या अर्थाने मित्र आपण जी स्पर्धा पाहतो या स्पर्धेमधून ज्यानं केलं आम्हाला मोलाचं सहकार्य गुलवी कुटुंबाच्या वतीने या खास करून या ठिकाणी रवींद्र गुलवी जे सदस्य आहेत गुलवी कुटुंबाने खऱ्या अर्थाने स्पर्धेसाठी फार मोलाचं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे आणि या दानशूर व्यक्तींचा ठिकाणी शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय. हॅलो हॅलो. त्यानंतर उजाला वल चला त्वरा करा. हॅलो
त्यानंतर क्रीडांक क्रमांक चार पुरुष अ गट पुढील होणारा सामना उजाला वल छत्रपती शिवाजी डोंबिवली सामनाधिकारी असतील सरपंच विष्णू पाटील पंच अजय म्हात्रे विजय विजेंद्र भगत गुणलेखक विनोद पाटील सहायक गुणलेखक चेतन परोलेकर अतिश म्हात्रे तिसरी चढाई दीपक ठाकूर टाइम मशीन कुंदन माले धन्यवाद। हॅलो त्यानंतर जाऊया आपण थलिय कुटुंबियांचं करूया स्पर्धेच्या माध्यमातून विशेष स्वागत आणि सन्मान। मित्र आपणची स्पर्धा पाहतोय या स्पर्धेमधून ज्यांना केल्या आम्हाला 12 स्पोर्ट्स सायकल स्पॉन्सर त्या कुटुंबाचं करूया आपण या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान। थलिय कुटुंबाच्या सर्व मेंबर आपण या ठिकाणी या ऑर्गनाइज कमिटीच्या वतीने तुमचं देखील या ठिकाणी शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय। थले कुटुंबाचे सर्व मेंबर आपण स्टेजच्या समोर या ऑर्गनाइज कमिटीच्या वतीने तुमचा देखील या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केला जातोय। थले कुटुंबाचे कॅप्टन व्हाईस कॅप्टन सर्वजण या ठिकाणी मेगा सत्कार केला जातो। मित्र आपण जी स्पर्धा पाहिली या स्पर्धेमधून ज्यांच्या माध्यमातून आम्हाला उपलब्ध झाल्या 12 स्पोर्ट्स सायकल त्या परिवाराचं या ठिकाणी विशेष स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केलं जातं। खरंच अभिमान आहे आम्हाला सर्व संपूर्ण तले परिवारावरती एवढं प्रेम तुम्ही आम्हा कबड्डीला दाखवलं। 12 स्पोर्ट्स सायकल फक्त एका शब्दावरती आमचा मान तुम्ही वाढवलं। मोर्या चषक जोनाला सोलाले संपूर्ण ग्रुप ग्रामपंचायत व मोर्या सोनलच्या वतीने आपल्या सर्वांचा तले परिवाराचा मनापासून धन्यवाद धन्यवाद। मित्र पुन्हा एकदा सर्व क्रीडासाठी उपस्थित मान्यवर सर्वांचं स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून स्वागत। मित्र आपण जी स्पर्धा पाहतो या स्पर्धेसाठी खास करून सेकरजी भोईर मान्यवर पाहुण्यांना विनंती असणार की आपण खेळाडूंच्या ओळख परेडसाठी यायचं। सर सर्व मान्यवरांना विनंती असणार सन्मान्य व्यासपीठ सन्मान्य सर्व व्यासपीठ विनंतीच्या आपण डोंबिवली उजाला वळ सारा लाईन अप करा। ॲलन छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ डोंबिवली विरुद्ध उजाला क्रीडा मंडळ वळ पुरुष गटातील अंतिम सामना एक रफ एंड टफ मॅच ब गटातील चिरब कोंडगाव विरुद्ध जय बजरंग वाशिंद गुणफलक 17-18 एक गुणांची आघाडी जय बजरंग वाशिंद या संघाकडे आणि ठाणे जिल्ह्याचे दोन बलाढ्य संघ या ठिकाणी या अंतिम फेरीत खेळत आहेत। मोर्या सोनाले चषक मोर्या चषकामध्ये अंतिम खेळणारा संघ छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ डोंबिवली विरुद्ध उजाला वळ दोन्ही संघ या ठिकाणी एक तुल्यबल संघ दोन्ही संघामध्ये एक अत्यंत उत्कृष्ट असे खेळाडू डीजे अलका आवाज दे मित्रा थोडस। अंतिम सामना उजाला वळ विरुद्ध छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ महाराज छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा मंडळ डोंबिवली अत्यंत एक बलाढ्य संघ ज्यांनी जितेंद्र जोशी सारखा छत्रपती पुरस्काराचा मानकरी खेळाडू घडवलं। आता छत्रपती शिवाजी क्रीडा मंडळ डोंबिवली उजाला वळ अक्षय भोईर आणि त्याची टीम चला दोन्ही कर्णधार या नाणेफेकीसाठी दोन्ही कर्णधार प्लीज
मोहन भोईर विष्णुदादांनी सांगितले कव्वाली पाहिजे म्हणून, पण नंतर प्रियांशु पाटील आपण जर कुठे प्रेक्षक मध्ये असाल तर प्लीज आपण मान्यवर कक्षामध्ये या प्रियांशु पाटील उजळवळी नाणेफेक जिंकले सर्व मान्यवर पाहुण्या विनंती आपण मज्जावरती जाऊन स्थान पण व्हायचं. अंतिम सामना उजाला क्रीडामंडळ वर विरुद्ध छत्रपती शिवाजी महाराज क्रीडामंडळ डोंबिवली. हॅलो हॅलो, पुन्हा एकदा सर्व क्रीडासिक उपस्थित मान्यवर सर्वांचे स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून स्वागत. बघा मित्रो, आपण जी स्पर्धा पाहतो या स्पर्धेच्या माध्यमातून एक प्रेक्षक यूट्यूबच्या माध्यमातून जॉईन आहेत आणि प्रेक्षक शेखरजी भोईर यांनी ऑर्गनाईज कमिटीने खास करून उजाळवाडी या संघाला ऑल दी बेस्ट केलं. धन्यवाद शेखरजी भोईर. सध्या आपण यूट्यूबच्या माध्यमातून स्पर्धा पाहता आणि आम्हाला देखील आपण लाईक करता. ॲलन, ड्रॉ काढायचंय. चला मित्रांनो, एक स्पोर्ट सायकल फक्त 100 रुपयाच्या कुपन वरती. कोणाला कुपन पाहिजे ते आम्ही आता कुपन तुमच्याकडे घेऊन येतोय. कुपन कुठेत? कुपन अंतिम संधी द्यायची आपण. नाही बंद, कुपन क्लोज, बंद, कुपन बंद. ड्रॉ काढायचंय. अरे वा, 100 100 100 नंबर. चला आता कुपन, लकी ड्रॉ, लकी ड्रॉ कुपन आपण काढणार आहोत. या ठिकाणी फक्त 100 रुपयामध्ये क्रीडा रसिकांसाठी एक स्पोर्ट सायकल. सायकलची टायर बघूनच मजा येते बघायला. शंभर की कुपन पेन सबका नंबर. मितेश पाटील यांच्या वतीने मोरे क्रीडा मंडळ सोनालेच्या संपूर्ण खेळाडूंचा एक भव्य दिव्य सत्कार या ठिकाणी करत आहेत. एक भव्य दिव्य सत्कार, कारण काही वर्षापूर्वी 8 वर्षापूर्वी ज्यांना माहीतच नव्हतं की कबड्डी काय, कबड्डी कशी असते, फक्त माहीत होतं राजनितीची कबड्डी, इसका तंगडा कीच उसका तंगडा कीच. पण अत्यंत आनंद होते जो संघ बगडत खेळत होता. लकी ड्रॉ आहे का? एक एक कुपन आहे का परेश? एक कुपन संपलं, थँक्यू. अरे संपले कुपन, संपले. ओके, ज्या संघाला माहीतच नव्हतं आणि बगडतून पहिल्यांदाच भगीरथ तुझ्याशी बोलताना ना असा कोणा आठवण आहे की बगडतून कुठला संघ गडत गेला आणि पहिल्याच वर्षी फायनल जिंकलेलं? माझ्या पण नाही, संपूर्ण महाराष्ट्रात कुठेच नाही घडलेलं त्या मोऱ्या सोनाले या संघांनी करून दाखवलं. ओके, नितेश पाटील यांच्या वतीने मोरे क्रीडा मंडळाचे कोच प्रदीपजी ठाकूर ज्यांनी लहान बाळासारखा संपूर्ण संघाला सांभाळून आज एक मोठा वृक्ष बनवलंय. एक बीज जो उन्होंने बोया था आज एक बड़ा पेड़ बनके यहाँ पे उभरा है. मोरे क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडू नीति आहे, सर्व खेळाडू मोरे क्रीडा मंडळ. चला अजय, परेश, सोनू, चैतन्य, चला सर्वांनी यायचं ते. प्रदीप दादा आपल्या संपूर्ण टीमला प्लीज बोलवा. नागेश दादा भोईर आपल्यालाही विनंती आपण यायचं. महेश मडवी दादा, महेश दादा मडवी आपण यायचं प्लीज. महेश दादा 7 स्टार ग्रुप जिथे असतील त्यांनी स्टेजवरती या, त्वरित या 7 स्टार ग्रुप. सर्वांनी आपल्याला विनंती आपण स्टेजवरती या. चलो 7 स्टार ग्रुप आपल्या सर्वांना विनंती असणार. हॅलो हॅलो, पुन्हा एकदा सर्व क्रीडासिक उपस्थित मान्यवर सर्वांचं या स्पर्धेच्या माध्यमातून मनापासून स्वागत. सौभाग्यवती वैजंती मनेश कुवर या माऊलीने करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित. सौभाग्यवती वैजंती मनेश कुवर विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सोनाळे या माऊलीने. चैतन्य गोट्या कुठे भाऊ? चैतन्य, सोनू,
सोनू तले चैतन्य गोडेदा कुठे मी सरपंच मैडम विनंती करतो आपण आपल्या शुभ हस्ते माऊलींचं शुभ सन्मान या ठिकाणी आपण करायचंय सौभाग्यवती वैजयंती मनीष कुवर या माऊलींचं आपण शुभ सन्मान या व्यासपीठ मंचावर करायचंय एक भव्य दिव्य सत्कार या ठिकाणी मौर्य क्रीडा मंडळाचे सर्व खेळाडूंचा करत आहेत कारण ज्या संघाला ज्या गावाला कबड्डी काय माहीत नव्हतं पण आज संपूर्ण महाराष्ट्रभर जो संघाच्या नावाने तरतर कापतात तो मौर्य सोनालीचा हा संघ अत्यंत रोमांचक खेळाडू घडून दिलेले अत्यंत जबरदस्त खेळाडू घडून दिलेले आहे परेश अजय चैतन्य सोनू आणि अनेक त्यांची संपूर्ण टीम एक भव्य दिव्य या ठिकाणी सत्कार संपूर्ण प्रदीपजी ठाकूर कोच महेशजी मडवी नागेशजी भोईर आणि संपूर्ण खेळाडूंचा सत्कार या ठिकाणी सन्मान्य नितेशजी पाटील यांच्या वतीने नितेश दादा मनापासून धन्यवाद यांच्यावर शुभ सन्मान होते सन्मान्य सौभाग्यवती वैजयंती मनीष कुवर विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सोनाली माऊलींचा शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय सविस्टार ग्रुपचे सर्व पदाधिकाऱ्यांचा हार्दिक हार्दिक स्वागत या ठिकाणी सौभाग्यवती वैजयंती मनीष कुवर या माऊलींचा या ठिकाणी शुभ सन्मान या व्यासपीठ मंचावर केला जातोय विद्यमान सदस्य ग्रामपंचायत सोनाळी सोनाळी ग्रामपंचायत ज्या सदस्य आहेत त्यांचा या ठिकाणी शुभ सन्मान सरपंच मंडळाच्या शुभ हस्ते केला जातोय सौभाग्यवती मनीषा तानाजी मोरे त्यानंतर सन्मानी आकाशजी तरे या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित आकाशजी तरे यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित आकाशजी तरे ऑर्गनाइज कमिटी आपण आकाश तरे यांचं शुभ सन्मान या ठिकाणी करायचंय रुपाली ताईंचं झालं का सौभाग्यवती रुपाली जितू मानेरकर यांना देखील आपण सन्मानित करायचं आहे रुपाली ताई त्यांचं झालंय का झालंय ओके त्यानंतर मनीष कुवर यांना देखील आपण करूया स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित मनीष कुवर यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित मोर्या चषक 2023 मधून या मान्यवरांचा या ठिकाणी शुभ सन्मान या ठिकाणी केला जातोय सन्माननीय मनीष कुवर ज्यांच्या सौभाग्यवती ग्रामपंचायत सोनाचे विद्यमान सदस्य आहेत या मान्यवरांचा या ठिकाणी शुभ सन्मान केला जातोय त्यानंतर या व्यासपीठा मंचावर उपस्थित सन्माननीय अनंत वाकडे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सोनाली यांना देखील आपण सन्मानित करायचं अनंतजी वाकडे सोनाली ग्रामपंचायत माजी उपसरपंच यांना देखील आपण सन्मानित करायचं आहे ऑर्गनाइज कमिटी सन्मान्य व्यासपीठावर विराजमान मान्य श्री अनंत वाकडे माजी उपसरपंच ग्रामपंचायत सोनाळी यांना देखील करू आपण स्पर्धेच्या माध्यमातून सन्मानित हॅलो हॅलो प्रदीप ठाकूर पंचांचं स्वागत घेत आहे पंच कमिटीचं स्वागत घेत आहे सर्वांना बोलू एक सर्वांनी इकडनं बोलतो इकडनं उतरतील
जे आहेत ते राहून दे, आहेत त्यांचं तर करू, पकाळ टाइम लागेल जे आहे त्यांचं तर करू। हा ग हॅलो आकाशजी तारे आपण देखील स्टेजवर या। आकाश तारे यांचा देखील या ठिकाणी शुभ सन्मान करायचा आहे। सोनाली पडा आकाशजी तारे आपण देखील स्टेजवर या। हॅलो ऐलान लकी ड्रॉ करायचा आहे। ऐलान